नमस्कार मित्रांनो, हेल्थ टॉक मराठी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये सगळीकडे सर्दी, खोकला, ताप याचा प्रभाव जाणवत आहे. तर कशामुळे आहे हे आज आपण पाहूया. भारतात एकीकडे कोरोनाचा संसर्ग घटताना दिसत आहे, मात्र नव्या संसर्गाने चिंता वाढवली आहे. H3N2 इन्फ्लुएन्झा विषाणू H3N2 व्हायरस संसर्ग दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. सध्या देशात सर्दी, ताप आणि खोकला आजाराच्या रुग्णांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. हा नवा व्हायरस असून ICMRने हा विषाणू H3N2 इन्फ्लुएन्झा व्हायरस असल्याची माहिती दिली आहे. याची लक्षणं म्हणजे सर्दी, ताप, खोकला आणि जुलाब. दरवर्षी या काळात H3N2 विषाणूचा प्रसार होतो. H3N2 विषाणू हा H1N1 विषाणूचे म्युटेशन म्हणजेच मूळ विषाणूचा बदलेला प्रकार आहे. विषाणू परिस्थितीनुसार स्वतःमध्ये बदल करतात, यामुळे ते अधिक धोकादायक बनतात. या म्युटेशनमुळे रुग्णांची संख्या वाढत आहे. वर्षाच्या यावेळी जेव्हा हवामान बदललं तेव्हा इन्फ्लुएन्झा होण्याची शक्यता जास्त असते. आता कोरोना नसल्यामुळे लोकांनी मास्क घालणंही बंद केलं आहे. ठिकठिकाणी गर्दी वाढताना दिसत आहे. अशा परिस्थितीत विषाणू अधिक वेगाने पसरत आहे. तर कोणाला जास्त धोका या विषाणूचा आहे? डॉक्टर म्हणतात की बहुतेक संक्रमितांना 102 ते 103 अंशापर्यंत ताप असू शकतो. शरीराच्या दुखण्यामुळे आणि श्वसनाच्या इतर समस्यामुळे इतर अनेक अडचणींना देखील जाणवू शकतात. बहुतेक रुग्ण अँटीव्हायरल औषधांनी बरे होतात, परंतु ज्यांची प्रतिकारशक्ती कमकुवत असते त्यांनी रुग्णालयात दाखल करण्याची गरज आहे. हा इन्फ्लुएन्झा सामान्यत सेल्फ लिमिटिंग असतो, म्हणजे तो काही दिवसात आपोआपच बरा होतो आणि रुग्णालयात दाखल करण्याची आवश्यकता नसते. परंतु डॉक्टरांनी इशारा दिला आहे की प्रदूषणाची वाढलेली पातळी आणि तापमानाचे चढ-उतार यामुळे रोग गंभीर स्वरूप धारण करण्याचा धोका आहे. H3N2 इन्फ्लुएन्झाची लक्षणं कोणती? खोकला, अस्वस्थ वाटणे, उलट्या होणे, घशात खवखव, अंगदुखी, बद्धकोष ही इन्फ्लुएन्झाची लक्षणं आहेत. आता इन्फ्लुएन्झा संसर्ग होऊ नये म्हणून कसं सुरक्षित राहता येईल? संसर्ग होऊ नये म्हणून कसं सुरक्षित राहता येईल? फ्लूवरील वार्षिक लस घ्या. हात नियमितपणे स्वच्छ धुवा, विशेषतः टॉयलेट नंतर, जेवणाआधी तसेच चेहरा किंवा नाकाला स्पर्श करण्याआधी हात साबणाने स्वच्छ धुवा. शक्य असल्यास गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळा. आजारी व्यक्तीपासून दूर राहा. स्वतः अँटीबायोटिक घेणं टाळा. डॉक्टरांनी अँटीबायोटिक दिल्यास सांगितल्याप्रमाणे त्याचे सेवन करा. तर इन्फ्लुएन्झा होऊ नये म्हणून काय करू नये? हस्तदालन करून भेटणं किंवा अन्य अशा प्रकारे भेटणं ज्या माध्यमातून समोरच्या व्यक्तीला स्पर्श करावा लागेल. सार्वजनिक ठिकाणी थुंकणं. स्वतः औषधाबद्दलचे निर्णय घेऊ नका. डॉक्टरांचा सल्ला घ्या. घराबाहेर कोणीही ठिकाणी दुसऱ्या व्यक्तीच्या बाजूला बसून जेवताना सुरक्षित अंतर ठेवा. अँटीबायोटिक्स घेणं टाळा. IMSच्या डॉक्टरांनी केलेल्या अहवालानुसार असं म्हटलं आहे की झालेला संसर्ग हा जीवाणूच्या माध्यमातून झाला आहे की नाही हे समजल्याशिवाय अँटीबायोटिक्स देऊ नये. यामुळे अधिक गुंतागुंत निर्माण होऊ शकते. ताप, खोकला, घशातील खवखव आणि अंगदुखीच्या बऱ्याच प्रकरणी ही इन्फ्लुएन्झाचे असतात, ज्यामध्ये अँटीबायोटिक्स औषधाची गरज नसते. श्वसन मार्ग स्वच्छ ठेवा. हात स्वच्छ धुवावेत. वैयक्तिक स्वच्छता पाळावी. श्वसन मार्ग स्वच्छ ठेवणे आणि त्या संदर्भातील आरोग्याची काळजी घ्यावी. सामान्यपणे याचा इन्फेक्शन झाल्यावर 1 आठवडा त्रास होतो. खोकला दीर्घ कालावधीसाठी राहतो, असंही डॉक्टरांनी सांगितलं आहे. तर ही आहेत इन्फ्लुएन्झा H3N2 बद्दलची माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.